अर्जुन का कुठे निघालास? अरे एक प्रॉब्लेम झाला यार. काय? मिसेस साले सापडतच नाही आहेत. काय हो? म्हणजे आम्ही दोघे एकत्र मधुपूर्ण भेटायला गेलो होतो जेलमध्ये, पण आम्ही तिथून निघालो तेव्हा त्या खूप चिडल्या होत्या आणि एकट्याच ऑटोमध्ये बसल्या आणि निघून गेल्या. म्हणजे? अरे मला वाटलं होतं की त्या घरी आल्या असतील, पण इथे पण नाही आहेत. मला काहीच कळत नाही यार, काय चाललंय? ऍक्च्युली मामा आणि आजी म्हणाल्या की ते ऑफिसमध्ये आल्या होत्या, पण मी आता सुरेशला फोन केला, तो म्हणे की त्या इथे आल्याच नाही आहेत. मग ते कुठे गेले असतील? माझा फोन सुद्धा घेत नाहीयेत यार. सकाळी तर ठीक होत्या त्या, मग अचानक का चिडल्या एवढ्या? बरोबर, तू शांत हो, पॅनिक होऊ नको. सायली बहिणी सापडली की आपल्याला कळेल ती का चिडली. पण त्या सापडल्या पाहिजे यार आधी. मला वाटत ना हे युनिव्हर्सनी मला दिलेली एक साईन आहे. साईन? हा बघ ना, नाही म्हणजे मधुभाऊंचं सुटणं जरा डिले करायचं असा विचार फक्त माझ्या मनात आला आणि मिसेस सालींचं काहीतरी बिन असलं. जर मी खरंच असं काहीतरी केलं असतं तर त्या किती हर्ट झाल्या असत्या. थांब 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 थांब, आपलं बोलणं त्यांनी ऐकण्याचा प्रश्न नाही, त्याच्यामुळे त्या हर्ट होण्याचाही प्रश्न नाही. आपण त्यांना जाऊन आधी शोधून काढूया, मग सगळं कळेल. ओके? नाही नाही, तू आज जा. घरच्यांना माहित नाही काय झालंय, सो तू आज जा, तू त्यांना बघ, मी जाऊन शोधतो त्यांना. तसे मी आज खूप हायपर झालो होतो, सो कदाचित मामा आणि आजी हर्ट झाल्या असतील. त्यांना जाऊन बघ आणि त्यांची जरा काळजी घे. तू काही टेन्शन घेऊ नकोस, घरच्यांनी मला काही विचारलं तर मी सांगतो त्यांना काय सांगायचं. ओके? काळजी घे तू. आज थांबण फक्त. हो. पण आता असं रडून चालणार नाहीये. मधुबाऊंची जी शिकवण आहे ना ती लक्षात ठेवावी लागणार. आता रडायचं नाही, आता लढायचं. यातून मलाच काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे. पण मग मनाला जी जखम झाली आहे त्याचं काय करू ग मी? ज्या माणसाबरोबर मी आयुष्य काढण्याची स्वप्न बघत होते त्याच माणसाने माझ्या बाबतीत अशी फसवणूक करावी? कदाचित मी खूप आंधळा विश्वास ठेवला ना त्यांच्यावर. तसंच झालं असेल, कारण त्यांना जर माझ्या बाबतीत थोडं जरी वाटत असताना तरी त्यांनी मधुबाऊंच्या आयुष्याशी असा खेळ केला नसता. बस इथे पुढच्या सीटवर. तन्वी, तन्वी, तन्वी मला ये लवकर. हो आले बाबा, आले आले. काय म्हणत होता काका? अगं मी म्हटलं तिकडे तिकडे गेलीस की नाही सगळीकडे लक्ष ठेव. काही झालं तरी प्रतिमा महिनी गायब व्हायलाच पाहिजे. आणि कसं आहे ना, माझी माणसं ऑलरेडी तिथे पोहोचलेली आहेत, मी सगळं मॅनेज केलंय. आता फक्त तू सगळं सांभाळून घेशील असं मला वाटतंय. मी नेहमीच सगळं सांभाळून घेते काका. आणि मी काय म्हणतो, महिपत सारखी नाहीये, त्याला सगळी एक जमीन सांभाळता आली नाही. ओ आणते आणते प्रसादही आणते मंदिरात. चला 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 लवकर, मला तुम्हाला सोडून परत मीटिंगला जायचंय. बाबा तुमची मीटिंग कुठे आहे? एस के रोडला. अय्या म्हणजे मंदिराचं एकदम अपोजिट डायरेक्शनला आहे ना. बाबा तुम्ही काय येताय आम्हाला सोडायला? आम्ही जाऊ ना. तन्वी अगं, तुला आणि प्रतिमाला सोडायला मला काही प्रॉब्लेम आहे का? काही हरकत नाही लागला वेळ तर. नाही बाबा, पण माझ्यामुळे तुमच्या कामात प्रॉब्लेम आलेला मला नाही आवडणार. आपण एक काम करूया ना, तो मोठा चौक तिथपर्यंत आपला सेम रस्ता आहे ना, तिथे आम्हाला सोडा, आम्ही तिथून रिक्षाने जाऊ. आई तुला चालेल ना? हो, आमच्यासाठी तुमचं काम नका थांबू. दादा आता तरी आहे. अरे तन्वी एवढं सांगते, वहिनी सांगतात तर, आणि तसंही तू जाणारच ना त्यांना घ्यायला. मग हो, आणि तेव्हा सुद्धा एकदम निवांत या बाबा, अजिबात घाई नाहीये. हो ठीक आहे ठीक आहे, आता तरी बसा बसा, पुढच्या चौकात सोडतो तुम्हाला. बस